टाइम विथ रूपामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। नवरात्र चालू झालेली आहे, तर नवरात्रीत देवीच्या नैवेद्यासाठी कडाकणी बनवली जातात। तर काही जण गुळापासून बनवतात, काही जण साखरेपासून। तर दोन्ही रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे। प्रथम आपण गुळाच्या कडाकणी पाहणार आहोत। एका भांड्यामध्ये एक फुलपात्र भरून मी पाणी घेतले आणि तेवढाच गुळ घालायचा आहे। तुम्ही एक कपभर पाणी घेतलं तर एक कपभरच आपल्याला गुळ ॲड करायचा आहे। सेम प्रमाण हवं आहे आणि उकळून घ्यायचे आपल्याला ते पाणी गुळ वितळेपर्यंत। गुळ चांगला वितळलाय, आता आपण गॅस बंद केला आणि हे पाणी थंड करून घेणार आहोत। एका ताटामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय मी, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे पाव चमचा मी मीठ ॲड केलेलं आहे। यामध्ये आपण जे गुळाचं पाणी करून घेतलंय ते आता थंड झालंय, ते याच्यामध्ये मी गाळणीच्या सहाय्याने ॲड करणार आहे। थोडं थोडं ॲड करून आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे जे घट्ट पीठ आपण मळणार आहोत ते अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवायचे। थोडं थोडं पाणी ॲड करतेय, जेणेकरून आपलं पीठ घट्ट व्हायला पाहिजे, पातळ व्हायला नकोय। पीठ चांगलं घट्ट मळून घेतले, आपण झाकून ठेवणार आहोत। आपण या पिठाचे कडाकणीसाठी एकसारखे आपण गोळे बनवून घ्यायचे। जसं आपण पुरीला गोळा घेतो तितकाच आपण घेणार आहोत। या गोळ्यांच्या आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत। एकसारख्या पुऱ्या झाल्या पाहिजे आणि पातळ झाल्या पाहिजे, कारण आपल्याला या पुऱ्या फुगायला नको आहेत। कडाकणी थोडेसे खुसखुशीत म्हणजे कडक असतात, तर आपल्याला त्या नरम पडायला नको आहेत, म्हणून आपण कडक बनवण्यासाठी काट्याच्या चमच्याने आपण त्याला होल करून घेणार आहोत, जेणेकरून त्या तेलामध्ये टाकल्यावर फुलणार नाही। अजून एक दाखवतेय, एकदम पातळ पुरी लाटून घेतली आहे आणि काट्याच्या चमच्याने त्याला टोचे देते, म्हणजे तेलात टाकल्यावर त्या फुलणार नाही। एका बाजूला आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या कडाकणी सोडतोय। मीडियम फ्लेम वरती आपल्याला या कडाकणी प्रेस करून करून आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूनी त्या थोड्याशा गोल्डन ब्राऊन अशा झाल्या पाहिजे। खूप छान टेस्टी रेसिपी आहे आणि या टिकतातही 7-8 दिवसांसाठी, त्यामुळे तुम्ही प्रवासातही याचा वापर नक्कीच करू शकता। आता आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत। दोन्ही बाजूनी तळून आपण त्या काढून घ्यायच्या आहेत। या रेसिपीसाठी नक्की एक लाईक करा। थँक्यू। गुळापासून आपण कडाकणी बनवलेले आहेत। आता आपण साखरेपासून कडाकणी कशा बनवायच्या ते आपण आता पाहणार आहोत। 1 वाटी मी मैदा घेतलाय आणि अर्ध्या वाटीला थोडा कमी बारीक रवा घेतलेला आहे। हलवून घ्यायचे हाताने।
यामध्ये आपण अर्धी वाटी पिठी साखर ॲड करतोय. परत आपण नीट हलवून घ्यायचे. एकसारखं सगळं मिक्स करून घ्यायचे. 2 चमचे तूप आपण चांगलं कढवून घेणार आहोत. एकदम गरम करायचं आपल्याला. हे जे पिठाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपण 2 चमचे जे कढवलेलं तूप आहे ते आपण सगळीकडं ओतून आपण चमच्यानी हलवून घ्यायचे. इथे चमच्याचा वापर करायचा आहे म्हणजे हात भाजणार नाही. व्यवस्थित आपण ते तूप सगळीकडं मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी ॲड करत मी हे पीठ घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये तुम्ही हवे असल्यास थोडीशी विलायची ॲड करू शकता. आपण मस्त घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण त्यात रवा घातल्यामुळे आपण हे झाकून ठेवायचं म्हणजे रवा जो आहे तो मस्त फुलेल. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण हे पीठ आता बघतोय. मस्त परत एकदा मळून घेऊया आणि त्याचे एकसारखे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे. जसं आपण पुरीसाठी जो गोळा घेतो आपण त्याप्रमाणे गोळे आपण करून घेऊया. पुरीच्या आकाराचा जो गोळा आहे तो घेतलाय. पुरी लाटून घेतली आहे. खूप पातळ पुरी लाटायची आहे जेणेकरून ती कडक आपल्याला पुरी हवी आहे. कडाकणी म्हटल्यावरती फुली नाही पाहिजे पुरी, म्हणून आपण पुरी लाटल्यानंतर काट्याचा जो चमचा असतो त्याच्याने आपण टोचे मारून घेणार आहोत जेणेकरून ही पुरी फुगणार नाही आणि कडक बनेल. अशा 10 ते 12 पुऱ्या मी बनवून घेते. परत एक तुम्हाला दाखवते करून. एक पुरी लाटून काट्याच्या चमच्याने त्याला आपण टोचे मारून घेणार आहोत आणि साईडला ठेवायच्यात. एक गोळा घेऊन आपण पुरी लाटून घेतलेली आहे आणि आता आपण विड्याचं पान बनवतोय. सुरीनी याला विड्याच्या पानाचा आकार मी देणार आहे. आता आपण देवीसाठी वेणी बनवतोय. तर 3 छोटे छोटे एकसारखे गोळे केलेत आणि त्याच्या अशा वळकुट्या आपण बनवून घेणार आहोत लांब अशा. थोडंसं वाटलं तर मैद्याचा हात तुम्ही घेऊ शकता चिटकत असेल तर. प्रथम आपण त्याची टोकं जॉईन करून घ्यायची चांगली आणि आपण जशी वेणी घालतो केसांची त्याचप्रमाणे आपण ह्याची पण वेणी घालायची. छोटी पुरी लाटून घेतली आणि आता आपण ह्याची वेणी देवीसाठी फणी बनवणार आहोत. तर कसा आकार देते बघा. या प्रकारे आपण फणी तयार करून घेतलेली आहे. देवीसाठी जोडवी बनवली आहे. एका साईडला मी ऑइल ठेवलं होतं तापायला, ते तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पुऱ्या ॲड करून घेतोय. प्रथम आपण पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनी प्रेस करत करत ही पुरी कडक करायची आपल्याला, त्यामुळे फुलायला नकोय. गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण पुऱ्या काढून घेणार आहोत तेलातून. मस्त गोल्डन ब्राऊन आणि टेस्टी आणि अशा खुशखुशीत आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण जे दागिने बनवलेत ते पण आपण फ्राय करून घेणार आहोत.
खूप टेस्टी, खूप खुसखुशीत अशा आपल्या कडाकणी तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करा. थँक्यू. फर्स्ट टाईम जर तुम्ही माझं चॅनल पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की प्रतिक्रिया कळवा. थँक्यू.